सो हेलो डियर स्टुडंट्स, वेलकम टू इम्पल्स बॅच. मुलांना या सेशनमध्ये आपण MST CET 2022ची क्वेश्चन करतोय फ्रॉम द लेसन बायनोमियल डिस्ट्रीब्युशन अँड प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन. तर टोटल क्वेश्चनचा काउंट 28 आहे. सो 28 क्वेश्चन आपण सॉल्व करतोय. स्टार्टिंग विथ क्वेश्चन नंबर 1. इन अ बायनोमियल डिस्ट्रीब्युशन n इज इक्वल टू 4. ओके, nचा व्हॅल्यू 4 आहे. 2 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ 3 सक्सेस इज इक्वल टू 3 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सक्सेस. ठीक आहे. 3 सक्सेस याचा अर्थ काय की 4 मधून ओके 3 वेळेस सक्सेस हवं आहे. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी रेस टू पॉवर हा 3 करत असतो आपण इंटू फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी रेस टू दिस डिफरन्स दॅट इज इक्वल टू 1. 3 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सक्सेस म्हणजे 4 मधनं 2 वेळेस सक्सेस हवा आहे आपल्याला. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी इज पी रेस टू पॉवर 2 अँड फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी इज क्यू रेस टू पॉवर हा जो डिफरन्स आहे दॅट इज इक्वल टू 2. ठीक आहे. काय शोधायचं आहे हे पाहूया. क्यूची व्हॅल्यू शोधा बोलतात ते. ठीक आहे. सो 2ला 2 4C3 इज 4. ओके. देन पी क्यूबला मी पी इंटू पी क्यूला क्यू 3ला 3 4C2चा जो व्हॅल्यू आहे ना तो 6 बनतो. कॅल्क्युलेट करून पाहिलं. पी स्क्वेअर इज पी इंटू पी, क्यू स्क्वेअर इज क्यू इंटू क्यू. काही गोष्टी कॅन्सल होतात का पहा. इथून 2 वेळेस जो पी आहे तो 2 वेळेस पी इथे कॅन्सल होतो. क्यू अँड क्यू हा पण कॅन्सल होतो. सो 8p इज इक्वल टू 18q. डन. पण आपल्याला काय माहिती आहे की p प्लस क्यू हा 1 माहिती आहे आपल्याला. 8 मल्टिप्लाय करा. सो 8pचं व्हॅल्यू किती 18q. सो 8pच्या जागी मी इथे ओके 8pच्या जागी मी 18q लिहितोय प्लस 8q दॅट इज इक्वल टू 1. So overall 26q is equal to 1. So q is equal to 1 by 26. Sorry, 8 sorry. This is 8. So 26q is equal to 8. That means value of q is equal to 8 divided by 26 म्हणजे 4 divided by 13. I have 4 by 13. Option number A. Done. Next sum, question number 2. Question number 2. Okay. Done. For a binomial distribution, okay, mean is 2 and variance म्हणजे NPQ and variance is equal to 1 म्हणे. डिवाइड करू. सो NP कॅन्सल. सो क्यूचा व्हॅल्यू हा हाफ बनतो. आता क्यू हाफ असेल तर पी पण हाफ बनतो. ऑड्स इन फेवर ऑफ एक्स इक्वल टू 0. ऑड्स इन फेवर विचारल्याचा अर्थ 11चा प्रोबॅबिलिटी पण इंट्रोड्यूस केलेला आहे इथे, नाही का. आपण पहिले एक काम करू, एक्स इक्वल टू 0ची व्हॅल्यू शोधूया. ओके. 0 सक्सेसची व्हॅल्यू आपण शोधतो आता. एन पण लागेल नाही का आपल्याला. सो NPचा व्हॅल्यू 2 होता ना. सो पीचा व्हॅल्यू हाफ होता. सो एनची व्हॅल्यू किती बनते 4 बनते. सो या 3 गोष्टी आपल्याला लागणार आहे. एन, पी आणि क्यू. ना फाइंड प्रोबॅबिलिटी ऑफ 0 सक्सेस 4 मधनं 0 वेळेस सक्सेस हवं आहे. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी इज हाफ रेस टू पॉवर दिस 0. फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी इज हाफ रेस टू पॉवर दिस डिफरन्स दॅट इज इक्वल टू 4. 4C 0चा व्हॅल्यू 1 बनतो. एनिथिंग रेस टू 0 इज 1 अगेन. हाफ रेस टू 4 हा 1 by 16 बनतो. सो आन्सर इज 1 डिवाइड बाय 16. याचा अर्थ असा आहे की प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 0 ओके इज इक्वल टू 1 by 16. म्हणजे 16 वेळेस इव्हेंट जर का झाला तर एक वेळेस बेसिकली 16 वेळेस जर का ट्रायल केला आपण तर एक वेळेस हा इव्हेंट होतो. म्हणजे 0 सक्सेस हे एक वेळेस मिळतं आणि 15 वेळेस 0 सक्सेस नाही मिळत. कन्फ्यूज नका होऊ काय वर्डिंगमध्ये. मी परत एक वेळेस सांगतो. हे ऑड्स इन फेवरसाठी आपण असं स्टेटमेंट करतो नाही का. ऑड्स इन फेवर काय असतं माहिती का. ऑड्स इन फेवर ऑफ एक्स इक्वल टू 0 याचा अर्थ असा असतो की वरती असं किती वेळेस होत असतं हे लिहायचं असतं. एकच वेळेस होतं ना असं.
आणि खालती किती वेळेस नाही होत हे लिहायचं असतं. 16 जर का एक वेळेस असं होत असेल, 0 सक्सेस जर का 16 फक्त एकच वेळेस मिळतो, 0 सक्सेस याचा अर्थ नो सक्सेस. अरे सो 16 एक वेळेस नो सक्सेस, 0 सक्सेस मिळतात, म्हणजे 15 वेळेस ओके ते नाही मिळत असा याचा अर्थ आहे. सो ऑड्स इन फेवर, ओके याचा अर्थ काय असतो माहिती का, न्यूमरेटरमध्ये किती वेळेस असं होत असतं हे लिहायचं असतं, डिनॉमिनेटरमध्ये किती वेळेस असं होत नाही आहे नाही का, हे असं लिहायचं असतं. सो आन्सर शुड बी 1/15. सो 1/15, ऑप्शन नंबर डी. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3 पाहायचं आता. ओके, सो इफ द फंक्शन, ओके एक फंक्शन देण्यात आलेला आहे, हा प्रोबॅबिलिटी मास फंक्शन आहे, देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ के. हे पहा मी टेबल ड्रॉ करतो, एक्स लिहितो, पी ऑफ एक्स लिहितो. एक्सच्या व्हॅल्यूज काय आहेत, 0 आहे, 1 आहे, 2 आहे अँड देन 3 आहे. चला 0 जर का टाकला मी इथे, सो 2⁻0 इज 1 ओनली, सो के बनतो हा, आणि 0 फॅक्टोरियल इज 1 ओनली, सो फक्त केच बनला आहे तो. 0 टाकला तर आन्सर के बनतो, म्हणजे ठीक आहे. 1 टाकला तर पहा 1 टाका, 1 फॅक्टोरियल इज 1 ओनली, सो 2K बनला तो. ओके डन, 2K. समजा एक्स जागी जर का 2 टाकला तर मी 2⁻2 इज 4, 2 फॅक्टोरियल इज 2, 4/2 इज 2 अगेन, सो परत 2K बनला तो. आणि जर का आता 3 टाकला आपण, 3, सो 2⁻3 इज 8, खालती 3 फॅक्टोरियल म्हणजे 3 × 2 × 1, सो 2 1 2 4, सो 4/3K बनतोय तो. किती बनतो, 4/3K. then the value of K is equal to what? We know that summation of probability should be equal to 1. या सर्व प्रोबॅबिलिटीचा ॲडिशन हा 1 असला पाहिजे. ओके, सो K प्लस 2K प्लस 2K प्लस 4/3K इट शुड बी इक्वल टू 1. सो हा 5K बनतोय, 5K प्लस 4/3K should be equal to 1. 15K plus 4K is 19K, divided by 3 is equal to 1, so value of K is 3/19. आहे पहा ऑप्शन नंबर ए. सो आन्सर इज 3/19. चलो नेक्स्ट क्वेश्चन. In a question paper consists of 11 questions divided into 2 sections. Okay. Okay. ठीक, हा प्रोबॅबिलिटीचा सम नाही आहे, हा P&C मधला क्वेश्चन ॲक्च्युली. हा P&Cच्या सेशनमध्ये सॉल्व करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तिथे रेफर करू शकता. मला परत एक वेळेस क्रॉस चेक करू द्या की प्रोबॅबिलिटीबद्दल काही विचारलेलं आहे का इथे सेक्शन. ओके, द नंबर ऑफ, ठीक आहे. P&Cच्या सेशनमध्ये पाहाल तर तो क्वेश्चन तुम्हाला मिळून जाईल. चलो क्वेश्चन नंबर 5. 2 कार्ड्स आर ड्रॉन सक्सेसिव्हली विथ रिप्लेसमेंट, ओके, फ्रॉम अ वेल शफल्ड पॅक ऑफ 52 कार्ड्स. 52 कार्डमधनं ना आपण टोटल 2 कार्ड्स काढतो. 52 कार्ड्समधनं आपण 2 कार्ड्स टोटल काढतो. देन द मीन ऑफ नंबर ऑफ किंग्स इज इक्वल टू व्हॉट. इथे एक्स लिहितो, इथे प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लिहितोय मी. ठीक आहे. आता 52 कार्ड्समधनं जर का 2 कार्ड्स काढत असाल तर 0 किंग पण पॉसिबल आहे, एक पण किंग नाही आला होऊ शकतं, एक किंग होऊ शकतो किंवा दोन्ही किंग पण होऊ शकतात. ओके, आता 0 किंग याचा अर्थ पहा 52 कार्ड्समध्ये 4 किंग आहेत आणि 48 लाईक अदर कार्ड्स आहेत. 0 किंग मीन्स 48 कार्ड्समधनं कोणतेही 2 कार्ड काढा. ठीक आहे, डिवाइड बाय 52 कार्ड्समधनं कोणतेही 2 कार्ड्स काढा. दीज आर फेवरेबल वेज अँड दीज आर टोटल नंबर ऑफ वेज. टाइम घेऊया, क्वेश्चन व्यवस्थित बघून घ्याल तुम्ही. काय बोललेलं त्यांनी की 2 कार्ड्स आर ड्रॉन सक्सेसफुली विथ रिप्लेसमेंट. हे विथ रिप्लेसमेंट आहे, सो आपण जे करतोय हे थोडंसं रॉंग आहे. विथ रिप्लेसमेंट म्हणजे एक कार्ड काढला आणि तो परत वापस टाकला. मग अशा केसमध्ये कॉम्बिनेशनचा जो फॉर्म्युला आहे हा व्हॅलिड नसतो. कॉम्बिनेशन तेव्हा व्हॅलिड आहे जेव्हा विदाऊट रिप्लेसमेंट आपण गोष्टी काढतो. सिलेक्शन हे विदाऊट रिप्लेसमेंट जेव्हा असतं, ओके, देन ओनली कॉम्बिनेशन इज ॲप्लिकेबल. अदरवाईज असं आता कसं केलं पाहिजे सांगतो पहा. 0 किंग याचा अर्थ पहिला कार्ड हा नॉन किंग आहे अँड ॲट द सेम टाइम सेकंड कार्ड पण नॉन किंग आहे.
सो फर्स्ट कार्ड इज नॉन किंग. नॉन किंग असण्याची प्रोबॅबिलिटी नॉन किंग डिवाइड बाय टोटल. अँड मीन्स इंटू सेकंड कार्ड पण नॉन किंग असला पाहिजे, अदर दॅन किंग असला पाहिजे. अँड मीन्स मल्टिप्लिकेशन. सेकंड कार्ड पण अदर दॅन किंग असला पाहिजे. ओके, सो अदर दॅन किंग टोटल 48 कार्ड्स आहेत. 48 डिवाइड बाय 52. आता हे विथ रिप्लेसमेंट केल्यामुळे काउंट बरकरार राहतो, कार्ड कमी नाही होत, नाही का. जर का 4चा टेबल पाहाल तर हा 12 बनतो, खाली 13 बनतो. सो 12 बाय 13 इंटू 12 बाय 13. ओके, लिहू मग मी इथं 144 बाय 169. आता इथे म्हणतात की एक कार्ड हा किंग आहे आणि दुसरा कार्ड हा नॉन किंग. आता हे कसं केलं पाहिजे, हे बघ, एक किंग दुसरा नॉन किंग. तर पहा, पहिला कार्ड किंग. ओके, किंग असण्याची प्रोबॅबिलिटी 4/52. अँड मीन्स इंटू. आता दुसरा जो कार्ड आहे बरोबर, दॅट शुड बी नॉन किंग. आता नॉन किंग म्हणजे 48/52. हे विथ रिप्लेसमेंटनी चालू आहे सर्व काही. और असंही होऊ शकतं ना की पहिला नॉन किंग लागलाय अँड मीन्स इंटू आणि दुसरा किंग लागलाय. डिमांड एकच आहे ना की एक किंग असला पाहिजे, एक किंग असला पाहिजे, दुसरा नॉन किंग असला पाहिजे. सो किंग ते नॉन किंग. सो पहिला किंग आणि दुसरा नॉन किंग, और मीन्स ॲडिशन. पहिला वाला नॉन किंग आहे आणि दुसरा वाला किंग आहे. हे समजलं. तर आता पहा बरं काय बनतं हे. 1 दिस 13, 2चा टेबल 12 अँड देन 13 अगेन. सो 12/169 प्लस अगेन हा पण सेम 12/169 इज 24/169. अँड फायनली दोन्ही किंग आहेत. हे पहा, पहिला किंग असला पाहिजे, किंग असण्याची प्रोबॅबिलिटी 4/52 इंटू अँड मीन्स इंटू सेकंड पण किंगच असला पाहिजे. सो 1/13, 1/13 इज 1/169. सो 1 डिवाइड बाय 169. काय विचारण्यात येतोय, मीन. ओके, सो मीन म्हणजे एक्सपेक्टेड व्हॅल्यू अँड दॅट इज इक्वल टू समेशन ऑफ पी आय एक्स आहे. पी आय एक्स आहे का 0. ओके, पी आय एक्स आहे इज 24/169. पी आय एक्स आय इज 2 डिवाइड बाय 169. तर हे जे काही पी आय इंटू एक्स आय हा जो मल्टिप्लिकेशन असतो त्यांचं ॲडिशन इज नथिंग बट मीन. किती बनतो रे ॲडिशन, 26 डिवाइड बाय 169 बनतो. 13चा टेबल, 13 2 जा 26, 13 जा 169. सो आन्सर शुड बी 2 डिवाइड बाय 13. ऑप्शन नंबर डी. ओके, चलो नेक्स्ट सम. क्वेश्चन नंबर 6. इनपुट कसे दिलेत पहा. एन ची व्हॅल्यू 8 आहे, दिस एन. आणि जो सेकंड देत असतात ना, ओके, तो सेकंड नंबर जो असतो दॅट इज ॲक्च्युली प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस. आता प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस हाफ असेल तर प्रोबॅबिलिटी ऑफ फेल्युअर पण हाफच असणार आहे. विचारणात काय आलेलं आहे, तर विचारणात हे आलेलं आहे की प्रोबॅबिलिटी दॅट व्हॅल्यू ऑफ x-4 ओके शुड बी लेस दॅन इक्वल टू 2. हे पहा, एक्सपेरिमेंट जर का 8 टाइम झाला असेल तर एक्सची व्हॅल्यू 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 ही काही होऊ शकते, नाही का. म्हणजे एक्सपेरिमेंट 8 टाइम झाला तर 0 सक्सेस होऊ शकतो, म्हणजे एकदा पण सक्सेस नाही मिळाला, किंवा 1 सक्सेस, 2, 3, 4, 5, 6, 7 किंवा 8च्या 8ही वेळेस सक्सेस मिळाला असं होऊ शकतो. पण आता एक्सची अशी व्हॅल्यू हवी आहे की याचा मॉड हा 2 पेक्षा कमी असला पाहिजे, 2 किंवा 2 पेक्षा कमी. जर का मी 0 टाकला तर 0 - 4 इज -4चा मॉड इज 4 इज नॉट लेसर दॅन 2. 1 टाकला तर -3 इज नॉट लेसर दॅन 2. 2 टाकला तर 2 - 4 इज -2चा मॉड इज 2 इज लेसर दॅन और इक्वल टू 2. हे पहा 2 चालतो बरं, मला वाटतं 3 पण चालतो. 3 - 4 इज -1चा मॉड इज 1 इज लेसर दॅन 2. 4 पण चालतो. 4 - 4 इज 0चा मॉड इज 0 इज लेसर दॅन 2. 5 ही चालणार आहे. ओके, आणि 6 पण चालेल. 6 - 4 इज 2चा मॉड इज लेसर दॅन और इक्वल टू 2. इक्वल टू 2 बनतो. पण 7 नाही चालत. 7 - 4 इज 3चा मॉड इज 3 इज नॉट लेसर दॅन 2. सो या सर्व व्हॅल्यूज चालतात. सो इनडायरेक्टली ते आपल्याला असं विचारतात की फाइंड प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सक्सेस
or probability of 3 success or probability of 4 success or probability of 5 success or probability of what 6 success. चलो probability of 2 success. एक्सपेरिमेंट 8 वेळेस होता ना, 8 मधून 2 वेळेस सक्सेस. सक्सेस probability is half raised to 2. फेल्युअर probability is half raised to difference that is equal to 6. ॲडिशन केलं तर पहा ना 8च बनतो ना, बेस तर सेम आहे, हाफ रेस टू 8. सर्वच ठिकाणी असंच होणार आहे आता. 3 सक्सेस, 8 मधनं 3 वेळेस सक्सेस. ओके, रेस टू पॉवर 8. 8 मधनं 4 वेळेस सक्सेस हवं आहे, सो हाफ रेस टू पॉवर 8 अगेन. 8 मधनं 5 वेळेस सक्सेस हवं आहे, सो हाफ रेस टू पॉवर 8. अँड फायनली 6 सक्सेस मीन्स 8 मधनं 6 वेळेस सक्सेस हवं आहे, सो हाफ रेस टू पॉवर 8 तुम्ही कॉमन करू शकता इथे ब्रॅकेटमध्ये. 8c2 प्लस 8c3 प्लस 8c4 प्लस 8c5 प्लस 8c6. हे पहा यार, हे व्हॅल्यू मला वाटतं तुम्ही आरामात कॅल्क्युलेट करू शकता. करा, हे कॅल्क्युलेट करा आणि यातला आन्सर मॅच करा. होईल ना 8c2 म्हणजे व्हॅल्यू शोधता येईल तुम्हाला. प्रत्येकांची व्हॅल्यू शोधा, ॲड करा आणि आन्सर शोधा. ठीक आहे, चलो नेक्स्ट सम. क्वेश्चन नंबर 7. काय म्हणतात ते की 2 कार्ड्स आर ड्रॉन सक्सेसिव्हली विथ रिप्लेसमेंट. हे पहा, विथ रिप्लेसमेंट आहे म्हणजे परत वापस ठेवतो. ओके, फ्रॉम अ पॅक ऑफ वेल शफल्ड 52 कार्ड्स, देन द प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन ऑफ नंबर ऑफ किंग्स. नंबर ऑफ किंग्सचा प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे पहा एक्स लिहितो इथे, पी ऑफ एक्स लिहितो. 2 कार्ड जर का काढत असाल तर 0 किंग होऊ शकतात, किंगच नाही आला, किंवा एक वेळेस किंग येऊ शकतो किंवा दोन्ही वेळेस किंग येऊ शकतो. 0 किंग याचा अर्थ, ओके, पहिला कार्ड हा, हे पहा 52 कार्डमधनं 4 किंग्स आहेत अँड 48 अदर दॅन किंग आहेत. सो 0 किंग याचा अर्थ फर्स्ट कार्ड पण त्या 48 मधनं निघाला आहे अँड सेकंड कार्ड पण त्याच 48 मधनं निघाला आहे. सो फर्स्ट कार्ड अदर दॅन किंग, सो अदर दॅन किंग असण्याचं फेवरेबल इज 42 अँड टोटल आर 52 वेज अँड मीन्स इन टू सेकंड कार्ड पण ॲक्च्युली अदर दॅन किंगच असला पाहिजे. बट हे विथ रिप्लेसमेंट केल्यामुळे ते 48 जे कार्ड्स आहेत ना ते 48च आहेत सेकंड अटेम्प्टमध्ये पण. सो 4चा टेबल कराल तर वरती 12 बनतो, खालती 13 बनतो. सो 12/13 इंटू अगेन 12/13 इज 144/169. 144/169. पहा आता, एक किंग असण्याची प्रोबॅबिलिटी. फर्स्ट कार्ड इज किंग. किंग सिलेक्ट करण्याची प्रोबॅबिलिटी 4/52 बिकॉज 52 कार्ड्समधनं 4 आर किंग अँड 48 आर अदर दॅन किंग. ओके, सो एक किंग असला पाहिजे. सो एक किंग असला पाहिजे अँड मीन्स इन टू सेकंड वन शुड बी अदर दॅन किंग, ऑर मीन्स ॲडिशन. फर्स्ट हा अदर दॅन किंग असला पाहिजे अँड सेकंड हा किंग असला पाहिजे, असंही चालतं आपल्याला. आपल्याला एक किंग पाहिजे, तो मग पहिला आला काय किंवा दुसरा आला काय काही मॅटर नाही करत आपल्याला. सो दिस इज 1, दिस इज 13. ओके, दिस इज 12, 4चा टेबल अँड दिस 13. सो 12/169 प्लस अगेन 12/169 इज 24/169. आणि इथे आहे की दोन्हीच्या दोन्ही किंग असले पाहिजे. सो पहिलाही किंग पाहिजे. ओके, 4 किंग आहेत 52 मधून, सो 1/13 अँड मीन्स इंटू दुसराही किंगच पाहिजे. सो आन्सर शुड बी 1/169. चेक करा असं ऑप्शन आहे का. 144/169, 24/169 अँड 1/169 होतोय मॅच. हा ऑप्शन नंबर बी एक्झॅक्ट मॅच आहे का. नेक्स्ट सम. It is observed that 30% of students appearing for certain entrance test are माहित नाही काय आर सायन्स. ओके सॉरी, आर सायन्स स्टुडंट्स. म्हणजे एखाद्या एंट्रन्स एक्झामिनेशनसाठी ॲपियर होणारे जे स्टुडंट्स आहेत त्यातले 30% स्टुडंट्स हे सायन्सवालेत. ओके, सो प्रोबॅबिलिटी दॅट की तो स्टुडंट सायन्सचा असण्याची प्रोबॅबिलिटी इज 30%, मीन्स 3/10. इफ 5 स्टुडंट्स आर रँडमली सिलेक्टेड, एका ग्रुपमधून 5 मुलं सिलेक्ट केली आहे, then the probability of having 2 science students
2 सायन्सचे स्टुडंट्स असले पाहिजे 5 मधनं. सो प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सायन्स स्टुडंट्स, 5 मधनं 2 मुलं सायन्सची पाहिजे. सायन्सची असण्याची प्रोबॅबिलिटी 3/10 रेस टू 2. सायन्सची नसण्याची प्रोबॅबिलिटी 10 मधले 3 सायन्सचे तर 7 नाही आहेत. रेस टू डिफरन्स दॅट इज इक्वल टू 3. सो सांगा बरं 5C2 काय बनतो. 5 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स इज 3 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. ओके, पुढे 3 रेस टू 2 म्हणजे 9 डिवाइड बाय खाली 100 आहे. 10चा स्क्वेअर इज 100. 7चा क्यूब ओके इज 343 डिवाइड बाय 10चा क्यूब इज 1000. क्लियर. हा 5 factorial can be written as 5, 4, 3, 2, 1 and these 3 factorial cancel. 5 into 4 is 20/2. हा 10 बनतो. सो हा 10 आणि हा इथला एखादा 10 कॅन्सल होतो. सो आन्सर काय बनला पाहिजे 9 इंटू 343 डिवाइड बाय 10,000 आहे खालते आय गेस 10,000. ठीक आहे. आता हा प्रोडक्ट किती येतो. मला तरी असं वाटतं की 300 इंटू 9 इज 2700. ओके, तर 2700पेक्षा थोडंसं जास्त असेल. सो 27 हे पहा 27पेक्षा थोडंसं जास्त इज 0.3087. हे पहा नीट परत सांगतोय मी, नीट बघा. 9 इंटू 343 डिवाइड बाय 10,000 हे कॅल्क्युलेशन करायचं आहे. मला एकच समजतं की 9 इंटू 300 असला असता तर हा 2700 असला असता डिवाइड बाय 10,000. हे 3 झिरो, हे 2 झिरो, हे 2 झिरो कॅन्सल. सो इथे पॉईंट द्यायला लागला असता आपल्याला. 0.27पेक्षा जास्त आन्सर असला पाहिजे. आता 0.27पेक्षा जास्त आपल्याकडे असे 2 ऑप्शन्स आहेत. त्यातला पण हा प्रिफर करण्याचं रिझन असं आहे की इथे 400 असला असता तर 9 इंटू 4 इज 36. 3600 डिवाइड बाय ओके हा 0.36 बनला असता. हा 0.36च्या फार जवळ. ओके, सो इथे जर का 400च्या जवळपास असला असता तर हा ऑप्शन प्रिफर केला असता. पण इथे 343 आहे, 300च्या थोडासा पुढचा येतो, मिडवे मधला आहे नाही का. 300 असला असता 0.27 आन्सर असला असता. 400 असला असता 0.36 आन्सर असला असता. आता 343 आहे ना, म्हणजे याच्यापेक्षा जास्त आहे थोडासा, पण एवढा नाही की याच्याजवळ येईल. सो म्हणून आन्सर इज ऑप्शन नंबर बी. हवं तर मल्टिप्लिकेशन करायचं असेल तर तो तुमचा प्रश्न, करू शकता तुम्ही मल्टिप्लिकेशन करून, पण आन्सर शेवटी तोच येणार आहे. बट असंही करू शकता. ना क्वेश्चन नंबर 9. A random variable x assumes 1, 2, 3 up to n with equal probabilities. Okay, table draw करूया. ठीक आहे. A random variable x assumes values 1, 2, 3, 4 up to n with equal probabilities. प्रत्येकांचं probability सेम आहे काय. 1/n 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 up to 1/n. सर्वांची प्रोबॅबिलिटी 1/n 1/n 1/n. याचं रिझन असं आहे की सर्वांचं ॲडिशन पण तर 1 बनला पाहिजे. सो 1/n प्लस 1/n प्लस 1/n असं n वेळेस जर का करू आपण, सो 1 प्लस 1 प्लस 1 प्लस 1 अप टू n टाइम्स इज n/n. कॅन्सल होऊन बनतो 1. समजलं का. If the ratio of variance of x to the expected value of x is 4, variance आणि मीनचा रेशो 4 आहे म्हणतात ते, then what is the value of n? एक काम करू ना आपण, मीन तरी शोधू आपण. व्हेरियन्स पण शोधू आणि मीन पण शोधू. हे पहा, पहिले लिहितो मी मीन, एक्सपेक्टेड व्हॅल्यू. सो एक्सपेक्टेड व्हॅल्यू इज समेशन ऑफ पी आय एक्स आहे. पी आय एक्स आहे, पी आय एक्स आहे, पी आय एक्स आहे. पहा मी इथे लिहितो. पी आय इंटू एक्स इज 1/n. ओके, पी आय इंटू एक्स इज 2/n. who pxi is 3/n. Okay, 4/n, 5/n and up to n/n. हा मीन आहे काय, मीन शोधतोय आपण. सो डिनॉमिनेटर इज n ओनली. सो न्यूमिनेटरमध्ये 1 प्लस 2 प्लस 3 प्लस 4 अप टू n इज n इंटू n प्लस 1 होल डिवाइड बाय 2. सो n विल गेट कॅन्सल.
सो आन्सर इज n+1/2. ठीक आहे. इथे तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे 1+2+3+1+2+3+4+5 अप टू n. याचा आन्सर हा n इंटू n+1/2 असतो. ठीक आहे ना. करेक्ट. सो आन्सर शुड बी n+1/2. हा आपला मीन आहे. मीन ई ऑफ एक्स. बरं, व्ही ऑफ एक्स शोधूया आपण आता. व्ही ऑफ एक्स इज इक्वल टू समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर मायनस समेशन ऑफ पी आय एक्स आय होल स्क्वेअर. समेशन ऑफ पी आय एक्स इज नथिंग बट मीन. तो शोधला आपण ऑलरेडी. सो व्हेरियन्स इज इक्वल टू हे बघा पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर, पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर प्लस पी आय, हे बघा पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर म्हणजे 2 स्क्वेअर प्लस पी आय इंटू 3 स्क्वेअर प्लस पी आय इंटू 4 स्क्वेअर. ओके, हे असं होत राहणार आहे पुढे. आणि मायनस करतोय मी इथे, आणि इथे मीनचा स्क्वेअर लिहितोय मी. मीन म्हणजे n+1/2 आणि याचा मी इथे स्क्वेअर लिहितो. ठीक आहे. सो व्हेरियन्स इज इक्वल टू हे बघा डिनॉमिनेटरमध्ये तर असंही nच आहे. 1 स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर प्लस 4 स्क्वेअर इज वॉट n इंटू n+1 इंटू 2n+1 होल डिवाइड बाय 6. हा फॉर्मूला आ रहा है 1 स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर प्लस 4 स्क्वेअर अप टू n स्क्वेअर is n into n+1 into 2n+1 whole divided by 6. So n will get cancel. किती बनला हा n+1 into 2n+1 divided by 6. हा आपला व्हेरियन्स आहे. त्यांचं काय म्हणणं आहे पहा, इफ द रेशो ऑफ व्हेरियन्स, हे पहा व्हेरियन्स ओके टू दी एक्सपेक्टेड व्हॅल्यू. एक्सपेक्टेड व्हॅल्यू म्हणजे मीन. आता हा जो रेशो आहे ना, तर तो रेशो 4 आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सो n+1 कॅन्सल होईल. सो 2 1 2 3 जा 6. याचा अर्थ 2n+1 डिवाइड बाय 3 इज इक्वल टू 4. दॅट मीन्स 2n+1 इज इक्वल टू 12. याचा अर्थ 2n इज इक्वल टू 11 बनतो आय गेस. की रॉंग करतोय का आपण? रेशो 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 इफ द रेशो ऑफ वेरियन्स टू द एक्सपेक्ट व्हॅल्यू x इज इक्वल टू 4, then the value of n is equal to what? रेशो तर कॅल्क्युलेट करतोय आपण आता, नाही का? काय इश्यू आहे? n+1 कॅन्सल. सो इथे 3 लिहिला आपण. सो 2n+1 डिवाइड बाय 3 इज इक्वल टू 4. 2n+1 डिवाइड बाय 3 इज इक्वल टू 4. याचा अर्थ 2n+1 हा 12 बनतोय. ठीक आहे. सो 2nचा व्हॅल्यू 11 बनतोय. सो nचा व्हॅल्यू शुड बी 11/2 ना. 11/2 असं ऑप्शन इथे का नाही आहे? काही कॅल्क्युलेशनमध्ये मिस्टेक केलं का आपण? जस्ट एकदा क्रॉस चेक करूया. मीन कॅल्क्युलेट करते काही प्रॉब्लेम केला का आपण? पी आय एक्स आयचं ॲडिशन, पी आय एक्स आय पी आय एक्स आय पी आय एक्स आय. ओके. सो 1/n 2/n 3/n. सो आन्सर शुड बी n इंटू n+1 डिवाइड बाय 2 ओके बाय n. सो मीन इज n+1/2. हे करेक्ट आहे. मीन इज n+1 डिवाइड बाय 2. वेरियंस कॅल्क्युलेट करते हुए समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर. ओके. सो पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर, पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर. ओके, हे सर्व करतो आपण. आय गेस मी इथे हे मायनस नव्हतं केलं वाटतं. असं काही झालं का? कॅल्क्युलेशनमध्ये चेक करा की हा जो कॅल्क्युलेशन तो इथे लिहिला आपण मायनस ओके n+1 होल डिवाइड बाय 2चा होल स्क्वेअर. बहुतेक हे लिहिणे आपण स्किप केलं होतं वाटतं. पहा बरं, मग इथून पण n+1 आणि इथून पण n+1 आपण कॉमन घेऊ शकतो. सो n+1 जर का मी कॉमन घेईन तर इथे 2n+1/6 राहील, 2n+1/6 राहील मायनस इथून n+1 कॉमन घेतलं तर एक n+1 एक्स्ट्रा आहे तो राहतो आणि 2चा स्क्वेअर म्हणजे 4 राहतो. बरोबर. ठीक आहे. आता पुढे काय बनतो पहा. n+1ला n+1 ब्रॅकेट क्रॉस मल्टिप्लिकेशन 8n + 4 - 6n
ओके. -6 होल डिवाइड बाय प्रोडक्ट कराल तर हा 24 बनतो. ठीक आहे. सो व्हेरियन्स जो शोधलेला आहे आपण आत्ता तो आहे n+1, दिस n+1 into 8n minus 6n is 2n. Okay, then 4 minus of 6 is -2 whole divided by 24. हा आहे व्हेरियन्स. आता त्याला मी मीननी डिवाइड करतो. मीन हा n+1/2 आहे आपला. पहा इथे मीन इज n+1 डिवाइड बाय 2. सो n+1 कॅन्सल. 2 1 2 12 24. आणि हा जो रेशो ना, हा रेशो 4 आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सो 2n - 2 डिवाइड बाय 12 इज इक्वल टू 4. हा इकडे जातो. 48 बनतो. 48 + 2 इज 50. दॅट मीन्स 2n इज इक्वल टू 50. सो nचा व्हॅल्यू जो आहे तो बनतो 25. सो ऑप्शन नंबर ए, दॅट इज इक्वल टू 25. ओके. नेक्स्ट. ठीक है. प्रोबेबिलिटी डिस्ट्रीब्यूशन है. फॉलोइंग इज द प्रोबेबिलिटी डिस्ट्रीब्यूशन ऑफ स्मार्टफोन्स सोल्ड इन अ शॉप पर डे. ठीक आहे. तर स्मार्टफोन सोल्डचं प्रोबेबिलिटी डिस्ट्रीब्यूशन आहे. बट आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की सर्व प्रोबेबिलिटीचं ॲडिशन हा 1 बनला पाहिजे. या दोघांचं ॲडिशन 0.45. ओके. प्लस 0.15 इज 0.6 प्लस 0.1 इज 0.7 प्लस 3k. इट शुड बी इक्वल टू 1. दॅट मीन्स 3k इज इक्वल टू 0.3 नाही का. 1 - 0.7 इज 0.3. सो केचा व्हॅल्यू मुलांना 0.1 बनतो. किती बनतो? 0.1. एक मिनिट. सो द व्हॅल्यू ऑफ के इज 0.1. एक्सपेक्टेड व्हॅल्यू विचारतात. एक्सपेक्टेड व्हॅल्यू म्हणजे समेशन ऑफ पी आय एक्स आहे. हे बघा, पी आय इंटू एक्स आहे 0. पी आय इंटू एक्स आहे 0.3. पी आय इंटू एक्स आहे 0.3 अगेन. पी आय इंटू एक्स आहे 0.45 प्लस पी आय इंटू एक्स आहे 0.4. अँड हे पहा 0.1 आहे बरं इथं. 0.1 इंटू 2 इज 0.2. 0.2 इंटू 5 इज 1 ओनली. करा सर्वांचं ॲडिशन. 0.3 0.3 is 0.6 plus 0.4 is 1 plus 1 is 2. 2.45. ठीक आहे ना. 2.45. दॅट इज ऑप्शन नंबर बी. हा आपला इथे आन्सर बनणार आहे. ओके. चलो नेक्स्ट सम. क्वेश्चन नंबर 11 पाहाल. अ बॅग कंटेन्स 4 रेड अँड 5 ब्लॅक बॉल्स. पहा, एका बॅगमध्ये 4 रेड कलरची बॉल्स आहेत आणि 3 ब्लॅक कलरची बॉल्स आहेत. 1 बॉल इज ड्रॉन अँड देन रिप्लेस्ड इन द बॅग. एक बॉल काढला आणि तो परत वापस ठेवला. अँड द प्रोसेस रिपीटेड. हे पहा, एक बॉल काढायचा आहे, तो वापस ठेवायचा आहे, परत एक बॉल काढायचा तो वापस ठेवायचा. हे रिपीट करतोय आपण प्रोसिजर. लेट एक्स डिनोट्स नंबर ऑफ टाइम्स ब्लॅक बॉल इज ड्रॉन इन 3 ड्रॉज. ओके. पहा, म्हणजे हे 3 वेळेस करण्यात आलेलं. एकदा बॉल काढला, वापस टाकला, परत काढला, परत वापस टाकला, परत काढला, परत वापस टाकला. असं 3 वेळेस बॉल काढण्यात आलेला आहे. अँड लेट एक्स डिनोट्स नंबर ऑफ ब्लॅक बॉल्स. हे बघा, 0 ब्लॅक काढू शकतो आपण, किंवा 1 ब्लॅक काढू शकतो, 2 काढू शकतो, किंवा 3च्या 3ही ब्लॅक बॉल निघू शकतात. ठीक आहे. प्रोबेबिलिटी डिस्ट्रीब्यूशन शोधायचं आपल्याला. 0 ब्लॅक याचा अर्थ समजतो का? की हे पहा, 0 ब्लॅक याचा अर्थ किती 3 वेळेस ड्रॉ करताय ना तुम्ही. 3 मधून 0 वेळेस ब्लॅक आला पाहिजे. सांगा, ब्लॅक येण्याची प्रोबेबिलिटी इज 3/7 रेस टू 0. ब्लॅक न येण्याचा प्रोबेबिलिटी इज 4/7 रेस टू दिस डिफरन्स दॅट इज इक्वल टू 3. एक वेळेस ब्लॅक येण्याची प्रोबेबिलिटी 3 मधनं एक वेळेस ब्लॅक आला पाहिजे. ब्लॅक येण्याचा प्रोबेबिलिटी इज 3/7 रेस टू दिस 1. ब्लॅक न येण्याचा प्रोबेबिलिटी इज 4/7 रेस टू डिफरन्स दॅट इज इक्वल टू 2. 2 वेळेस ब्लॅक आला पाहिजे. 3 मधून 2 वेळेस ब्लॅक आला पाहिजे. ब्लॅक येण्याची प्रोबेबिलिटी 3/7 रेस टू 2 आणि ब्लॅक न येण्याचा प्रोबेबिलिटी 4/7 रेस टू डिफरन्स इज 1. आणि 3 वेळेस ब्लॅक येण्याची प्रोबेबिलिटी 3 मधून 3 वेळेस ब्लॅक आला पाहिजे. 3 मधून 3 वेळेस ब्लॅक आला पाहिजे. ब्लॅक येण्याचा प्रोबेबिलिटी 3/7 रेस टू पॉवर 3 and black न येण्याचा प्रोबेबिलिटी 4/7 रेस टू पॉवर डिफरन्स दॅट इज इक्वल टू 0. सो बेसिकली प्रोबेबिलिटी डिस्ट्रीब्यूशन तुमचा हा असणार आहे. कॅल्क्युलेशन केल्यानंतर आता कोणता मॅच होईल ते पाहायला लागणार.
तर एक टेबल ड्रॉ करतो आहे मी इथे. एक्स व्हॅल्यू लिहितो इथे. एक्सची व्हॅल्यू 0, एक्सची व्हॅल्यू 1, एक्सची व्हॅल्यू 2 आणि एक्सची व्हॅल्यू 3 आणि इथे प्रोबॅबिलिटी लिहितो. पहा एक्सची व्हॅल्यू 0 असण्याची प्रोबॅबिलिटी 3C0 हा 1 असतो. एनिथिंग रेस टू 0 इज 1 ओनली. सो 4/7 रेस टू 3. 4/7 रेस टू पॉवर किती? 3. ठीक आहे ना. पहा इथे मला दोनच ऑप्शन दिसतात असे 4/7 रेस टू 3 वाले. ऑप्शन बी आणि ऑप्शन सी दिसतोय बरं. तर दोघांमध्ये कोणता तरी एक आन्सर असणार आहे. पुढे पहा. एक ब्लॅकची प्रोबॅबिलिटी 3C1 इज ॲक्च्युली 3 इंटू 3/7ला 3/7 इंटू 4/7चा जो स्क्वेअर आहे त्याला 4/7चा स्क्वेअर. ठीक आहे, ॲज इट इज असंच लिहून टाकतो मी. सो इज 9/7 इंटू 4/7चा स्क्वेअर. बघा मला वाटतं इथे 9/7 इंटू 4/7चा स्क्वेअर हा पण कटला ऑप्शन. सो ऑप्शन नंबर सी आपला आन्सर आहे. हवं तर तुम्ही हे कॅल्क्युलेशन करून पाहाल. ओके, सी ऑप्शन नंबर सीशी एक्झॅक्टली मॅच तुम्हाला मिळून जाईल. क्वेश्चन नंबर 12 पाहाल. 12th sum. If probability mass function of a discrete random variable x is given by this equation. ओके, e of x विचारतात. x लिहितो, p of x लिहितो. बघा x ची व्हॅल्यू 1, x ची व्हॅल्यू 2 किंवा x ची व्हॅल्यू 3. ओके, आता जर का x ची व्हॅल्यू आपण 1 टाकली नाही तर प्रोबॅबिलिटीची व्हॅल्यू किती बनते? c/1 क्यूब. 1 क्यूब इज 1 ओनली. सो c/1 इज c ओनली. x ची व्हॅल्यू जर का 2 टाकली ना, 2 क्यूब इज 8, दॅट मीन्स c/8. जर का आपण 3 टाकला तर 3 क्यूब इज 27. सो c/27. कन्सर्न हा आहे की सी काय आहे नाही का. बघा सर्व प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन पण तर 1 राहायला पाहिजे. सी प्लस c/8 प्लस c/27 शुड बी इक्वल टू 1. करेक्ट. LCM करायला लागेल. LCM म्हणजे या दोघांचं मल्टिप्लिकेशन किती होतं यार? 27 इंटू 8. ओके, मल्टिप्लाय डिवाइड बाय मी 27 इंटू 8 इज वॉट? किती होतो यार? करून घेऊया. 27 इंटू 8. ओके, 5 21 216 बनतो आय गेस. 216. ठीक आहे ना. सो 216c डिवाइड बाय 216 प्लस इथे मल्टिप्लाय डिवाइड बाय 27 करायला लागणार आपल्याला. सो वरती 27c डिवाइड बाय 216 आणि इथे मल्टिप्लाय डिवाइड बाय 8 करायला लागणार आपल्याला. ओके, सो 8c डिवाइड बाय 216 इज इक्वल टू 1. करा सर्वांचं ॲडिशन. डिनॉमिनेटर इज 216. न्यूमरेटर 27 plus 8 is 35. Okay, plus 16 is 251 बनतो. 251c is equal to 251c divided by 216 is equal to 1. That means value of c is 216 divided by 251. 216 by 251 हे इतकं लक्षात ठेवाल फक्त. 216 by 251. c is equal to 216 by 251. आता करायचं काय आहे? आपल्याला शोधायचं मीन एक्सपेक्टेड व्हॅल्यू. ना एक्सपेक्टेड व्हॅल्यू मीन्स समेशन ऑफ पी आय एक्स आय. करा पी आय इंटू एक्स आय. सी पी आय इंटू एक्स आय इज 2c/8. पी आय इंटू एक्स आय इज 3c/27. So answer should be c plus c/4 plus c/9. ओके, यामध्ये हवं तर तुम्ही सी कॉमन करू शकता. सो सी जर का कॉमन केला आपण ब्रॅकेटमध्ये काय बनतो? 1 प्लस 1/4 प्लस 1/9. सो सी या 1ला मी 36/36 लिहू शकतो. 1/4ला मी 9/36 लिहू शकतो आणि 1/9ला मी 4/36 असं लिहू शकतो. सो 9 plus 4 is 13 plus 36 is 49. 49/36. So answer is C into 49 divided by 36. बट सीचं व्हॅल्यू तर माहिती आहे ना. इथे लिहू आन्सर फायनल. सी व्हॅल्यू इज 216 डिवाइड बाय 251 इंटू 49/36. ठीक आहे, 6 6 36, 6 36 216. सो 6166 अगेन.
सो 6 इंटू 49. ओके 294 बनतो तो अँड डिवाइड बाय 251. ऑप्शन नंबर सी आहे बघा इथं आन्सर. ठीक आहे. पहा नेक्स्ट सम. Let a random variable x, okay, have a binomial distribution with mean 8, mean is 8 and variance, that is NPQ, is equal to 4. NP NP cancel, so Q चा व्हॅल्यू जो बनतो ना तो हाफ बनतो. आता Q हाफ बनत असेल तर P पण हाफच बनणार आहे. हे पहा मीनचा व्हॅल्यू किती आहे, 8 आहे ना, तर P चा व्हॅल्यू जर का हाफ टाकला तर N ची व्हॅल्यू ही 16 बनणार आहे. सो N शुड बी इक्वल टू 16. ओके. आता विचारण्यात काय येतं तर फाइंड प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लेस दॅन इक्वल टू 2. ओके, फाइंड प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लेस दॅन इक्वल टू 2 याचा अर्थ असा असतो की 2 किंवा 2 पेक्षा कमी सक्सेस असं डिमांड करतोय आपण. व्हॅल्यू ऑफ एक्स शुड बी लेस दॅन इक्वल टू 2 याचा अर्थ 2 किंवा 2 पेक्षा कमी सक्सेस, म्हणजे 0 सक्सेस और 1 सक्सेस और 2 सक्सेस. ठीक आहे. सो 0 सक्सेस म्हणजे काय, 16 टाइम्स एक्सपेरिमेंट होतो ना, 16 मधून 0 सक्सेस. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी इज पी, दॅट इज हाफ रेस टू 0. फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी इज हाफ रेस टू पॉवर डिफरन्स इज 16. 1 सक्सेस म्हणजे 16 मधनं एक वेळेस सक्सेस. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू 1, फेल्युअर प्रोबॅबिलिटी इज हाफ रेस टू डिफरन्स, दॅट इज इक्वल टू 15. प्लस 2 सक्सेस, 16 मधून 2 वेळेस सक्सेस हवा आहे आपल्याला. सक्सेस प्रोबॅबिलिटी इज हाफ रेस टू पॉवर 2 आणि फेल्युअर प्रोबॅबिलिटी इज हाफ रेस टू पॉवर दिस डिफरन्स, दॅट इज इक्वल टू 14. ओके, सो हाफ रेस टू 16, हाफ रेस टू 16 आणि हाफ रेस टू 16. सो हाफ रेस टू 16 हे तुम्ही कॉमन करा. 16C0 1 बनतो, 16C1 हे 16 बनतं आणि 16C2 म्हणजे 16 फॅक्टोरियल डिवाइड बाय, ओके, किंवा डायरेक्टली असं करा 16 इंटू 15 डिवाइड बाय 2 इंटू 1. हे पहा 16C2 कराल जरी ना, 16 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स, दॅट इज 14 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. त्याला अल्टिमेटली असंच लिहिणार ना तुम्ही, 16 इंटू 15 इंटू 14 फॅक्टोरियल बाय खाली 14 फॅक्टोरियल, हे कॅन्सल होईल. ठीक आहे. सो दिस 8 120 बनतो तो, किती बनतो 120. सो आन्सर काय बनतो 120 प्लस 16 इज 136 प्लस 1 इज 137 बाय 2 रेस टू 16. 137 by 2 raised to 16. That means K value is 137. Okay. चलो next. Question number 14. Probability mass function of a random variable is, okay fine. Variance is equal to what? Variance विचारता है आपल्याला ते. टेबल ड्रॉ करूया आपण. तर पहा मुलांना, इथे मी लिहितो x आणि इथे लिहितो p of x. ओके. पहा आता x च्या व्हॅल्यूज 1 2 3 4 अप टू 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि प्रत्येकांसाठी जी प्रोबॅबिलिटी आहे ती 1/10 अशी फिक्स आहे. 1/10 1/10 1/10 1/10. ओके, सर्व ठिकाणी 1/10 काय. ठीक आहे. व्हेरियन्स विचारण्यात येतो आपल्याला. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ व्हेरियन्स. तर पहिली गोष्ट तर व्हेरियन्सचा जो फॉर्म्युला आहे दॅट इज समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर मायनस समेशन ऑफ पी आय एक्स आय होल स्क्वेअर. हे बघा पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर म्हणजे 1/10 इंटू 1 स्क्वेअर प्लस समेशन मीन्स प्लस पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर 1/10 इंटू 2 स्क्वेअर 1/10 इंटू 2 स्क्वेअर प्लस 1/10 into again 3 square 1/10 into 3 square plus 1/10 into 4 square plus 1/10 into 5 square and so on. ठीक आहे. समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर आपण केलेलं आहे. हे अप टू 10 स्क्वेअर पर्यंत होणार आहे.
1/10 इंटू 10 स्क्वेअर पर्यंत ही गोष्ट होणार. मायनस समेशन ऑफ पी आय एक्स आहे. समेशन ऑफ वॉट? पी आय एक्स आहे. करा प्रोडक्ट 1/10 किंवा असं लिहू शकता ना तुम्ही त्याला, पी आय इंटू एक्स आहे प्लस पी आय इंटू एक्स आहे 1/10 इंटू 2 प्लस पी आय इंटू एक्स आहे 1/10 इंटू 3 प्लस पी आय इंटू एक्स आहे अगेन 1/10 इंटू 4 प्लस पी आय इंटू एक्स आहे इज 1/10 इंटू 5 अँड सो ऑन. हा मीन बनतो बरं. मला वाटतं 1/10 कॉमन निघू शकतो. सो ब्रॅकेटमध्ये 1 प्लस 2 प्लस 3 प्लस 4 अप टू 10 बनणार आहे हा असा. ठीक आहे. या सर्वांचा ॲडिशन हा 55 बनतो. हे सर्व ॲडिशन असताना 55 बनतो. करून पाहायचं का? 5 6 7 8 9 10 10 20 30 40 50 and then 55. So 55/10 बनला. I mean 55 डिवाइड बाय किती बनला? 10. इथेही 1/10 जर का कॉमन कराल तर ब्रॅकेटमध्ये 1 स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर अप टू 10 स्क्वेअर करायचं आपल्याला. मायनस ऑफ 55 डिवाइड बाय 10 चा होल स्क्वेअर करतोय आपण इथे, नाही का? मीनचा स्क्वेअर करायचा असतं. सो 1 डिवाइड बाय 10 1 स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर अप टू 10 स्क्वेअर. एक फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, 1 स्क्वेअर प्लस 2 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर अप टू n स्क्वेअर इज n इंटू n प्लस 1 इंटू 2n plus 1 divided by 6. Okay, so 1 square, 2 square, 3 square up to 10 square is n into, okay, n plus 1 into 2 into n plus 1 whole divided by what? 6. पहा मायनसला मायनस, 55/10 ला 55/10 आणि इथे होल स्क्वेअर करतो मी इथं. डन. करा यार हे कॅल्क्युलेशन, काय बनेल पाहूया आपण. So 1 divided by 10 bracket, this 10 into 11 into 21, 10 into 11 into 21 divide by खाली 6 है, 6 ला 2 into 3 लिहितो मी. ठीक है. So 3 1 3 7 are 21, 2 1 2 5 are like 10. So this 55 into 7 किती बनला तो? 55 into 7. ओके. सो ब्रॅकेटमध्ये कॅल्क्युलेशन काय आहे हा? 55 into 7 मायनस ऑफ, ओके, ऑप्शन हे थोडेसे फ्रॅक्शनमध्ये आहेत ना, तर काय करू शकतो आपण? ठीक आहे, 55चा स्क्वेअर डिवाइड बाय 10चा स्क्वेअर जे आहे ते लिहितो मी, ते 55/10चा होल स्क्वेअर. कॅल्क्युलेशन करू आपण आता. 55/10चा इथे मी होल स्क्वेअर लिहितो. मला वाटतं आता हे कॅल्क्युलेशन केलं तर होऊन जाईल काम आपलं. आता याच्यामध्ये एकच छोटासा प्रॉब्लेम आहे की हा 1/10 हा 1/10 होता, तो याच्यासोबत होता फक्त, नाही का? इतकं थोडंसं करेक्शन करतो, थोडीशी स्पेस क्रिएट करतोय पहिले. आता हा कॅल्क्युलेशन आपल्याला करायचा आहे. 1/10 55 इंटू 7 मायनस 55 इंटू 55 डिवाइड बाय 10 स्क्वेअर मीन्स 10 इंटू 10 अगेन. ओके. मला वाटतं 55/10 आपण कॉमन करूया. 55 डिवाइड बाय 10 जर का कॉमन केला तर इथे 7/1 राहतो, मायनस इथे 55/10 राहणार आहे परत. ठीक आहे यार, हा गेला इथे. सो 55 डिवाइड बाय 10 ब्रॅकेट 70 मायनस 15, 70 minus 55 is 15 divided by 10. So 5 11s are 55, 5 2s are 10, 5 3s are 15, 5 2s are 10. So वरती 33 बनतो आणि खालती 2 into 2 is 4 बनतो. So answer should be 33 divided by 4. इथे आहे पहा ऑप्शन नंबर सी, 33 divided by 4. ओके, डन. नेक्स्ट.
Now an unbiased die is tossed 500 times. So n is equal to 500. Standard deviation of getting sixes in these 500 tosses is equal to what? हे बघा 6 पडणे म्हणजे आपल्यासाठी सक्सेस. तर डाय थ्रो केलं तर 6 पडण्याची प्रोबॅबिलिटी इज 1/6 म्हणजे 6 न पडण्याची प्रोबॅबिलिटी इज 5/6. मला सांगा व्हेरियन्सचा फॉर्म्युला काय असतो? NPQ, बरोबर की नाही? स्टँडर्ड डिव्हिएशनचा फॉर्म्युला काय? अंडर रूट NPQ. अंडर रूट 500 टाइम्स टॉस करतोय. P इज 1/6, Q इज 5/6. डन. सो 6 इंटू 6 36चा अंडर रूट कराल तर बाहेर 6च येईल फक्त. 5 इंटू 5 25चा अंडर रूट कराल तर बाहेर 5 येईल. आणि हे 2 0 म्हणजे 100. 100चा अंडर रूट कराल तर 10 येईल. सो आन्सर शुड बी 50 डिवाइड बाय 6. And 50/6 is nothing but 25/3. So correct answer is option number C. Okay. Next sum. A coin is tossed twice. Coin दोन वेळेस टॉस करण्यात आलेला आहे. X represent number of tails in 2 tosses. पण कॉइन जर का दोन वेळेस टॉस केला तर काय काय पडणार? हेड हेड, हेड टेल, टेल हेड अँड देन टेल टेल. X denotes number of tails. आता नंबर ऑफ टेल्स काय होऊ शकतात मी जस्ट बघतो. 0 वेळेस टेल होऊ शकतो, 1 वेळेस टेल होऊ शकतो किंवा दोनच्या दोन्ही वेळेस टेल पण पडू शकतो. 0 वेळेस टेल मीन्स हेड हेड. सो प्रोबॅबिलिटी इज 1/4. एकच आहे ना असं, फेवरेबल ऑर 4. 1 वेळेस हेड म्हणजे हा आणि हा, सो असे दोघेत. सो 2/4. 2 वेळेस हेड याचा अर्थ, सॉरी 2 वेळेस टेल याचा अर्थ हा वाला, दॅट इज इक्वल टू 1/4 अगेन. सो 1/4, 2/4, 1/4 असं ऑप्शन पहा. 1/4 दिस 2/4 इंटू 1/4. 2/4 म्हणजेच 1/2 असतो तो. सो हा प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन आहे, ऑप्शन नंबर सी. क्वेश्चन 17. मला वाटतं क्वेश्चन 17 केलं आपण ऑलरेडी. हे पहा कुठे होता हा सेम क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 14 अँड क्वेश्चन नंबर 17 हे सेम आहे टोटली. ओके. सो मी पुढे जातो. रिपीट झाला आहे परत. सेम क्वेश्चन आहे. 17, 18 पण सेम आहे अगेन. ओके. चलो क्वेश्चन नंबर 19 पहा. A fair dice tossed twice in succession. यार काही रिपीट झाले तरी क्वेश्चन. X denote number of sixes in 2 tosses, then the probability distribution of X is number of sixes. नाही ना, ठीक आहे, सॉरी हा रिपीट नाही आहे. ठीक आहे, चलो पहा. A fair dice tossed twice. X then P of X. डाय ना 2 वेळेस टाकण्यात आलेला आहे. X denote number of sixes. 2 वेळेस जर का टाकलं तर 0 वेळेस 6 आला म्हणजे 6 आलाच नाही, किंवा 1 वेळेस 6 आला आणि 1 वेळेस दुसरा काहीतरी आला, किंवा दोन्ही वेळेस 6 आला असंही होऊ शकतं. करेक्ट. आता 0 वेळेस 6 आला याचा अर्थ 6 आलाच नाही, नाही का. सो 2 वेळेस टाकण्यात आला आहे आणि 2 मधून 0 वेळेस 6 आला. 6 येण्याची प्रोबॅबिलिटी इज 1/6 रेस्ट टू दिस 0. 6 न येण्याची प्रोबॅबिलिटी इज 5/6 रेस्ट टू दिस डिफरन्स, दॅट इज इक्वल टू 2. 2C0 is 1, anything raised to 0 is 1. So answer should be 25/36. इथे हवं आहे 25. ओके, 25/36. एक वेळेस 6 येऊ शकतो पहा, म्हणजे 2 वेळेस जो कॉइन, सॉरी 2 वेळेस जो डाय टाकला ना आपण, त्यातून 1 वेळेस 6 पाहिजे तुम्हाला. 6 पडण्याची प्रोबॅबिलिटी इज 1/6 रेस्ट टू 1. 6 न पडण्याची प्रोबॅबिलिटी इज 5/6 रेस्ट टू पॉवर दिस डिफरन्स, दॅट इज इक्वल टू 1. So 2C1 is 2. Okay, so this is half and this is 5/6. So answer is 10 divided by 36. 10 divided by 36. आणि 2 वेळेस 6 पडण्याची प्रोबॅबिलिटी. हे पहा, 2 वेळेस कॉइन टॉस केला आणि दोन्हीच्या दोन्ही वेळेस लाईक तुम्हाला 6 पाहिजे. 6 पडण्याचं प्रोबॅबिलिटी इज 1/6 रेस टू 2 and 6 न पडण्याचं प्रोबॅबिलिटी इज 5/6 रेस टू डिफरन्स, दॅट इज इक्वल टू 0. 2C2 is 1. So half raised to 6 is like 1/36. Anything raised to 0 हा 1 असतो. So answer should be 1 divided by 36. असा टेबल आहे का पहा. 0 ला 25/36. 0 0 0 ला 25/36 किधर है भाई. हे ऑप्शन नंबर डी. 0 ला 25/36, 1 ला 5/18, 10/36 means 5/18, 2 ला 1/36.
ओके, नेक्स्ट सम. ओके, प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस फॉर बायनॉमियल डिस्ट्रीब्यूशन. काहीतरी थोडंसं इनकम्प्लीट दिसतं, बट ठीक आहे, काही हरकत नाही. एन इज इक्वल टू 6 म्हणतात ना, बहुतेक आपल्याला पीचा व्हॅल्यू शोधायचा. 4 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ 4 सक्सेस. हे पहा, एन इज इक्वल टू 6 आहे, 6मधनं 4 सक्सेस. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी पी रेस टू पॉवर 4, फेल्युअर प्रोबॅबिलिटी क्यू रेस टू डिफरन्स दॅट इज इक्वल टू 2 इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सक्सेस. 6मधनं 2 वेळेस सक्सेस हवं आहे. सक्सेसची प्रोबॅबिलिटी पी रेस टू 2 अँड फेल्युअर प्रोबॅबिलिटी क्यू रेस टू डिफरन्स दॅट इज इक्वल टू 4. ओके, तर 4ला 4, 6c4 मीन्स 6 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 2 फॅक्टोरियल इंटू 4 फॅक्टोरियल. पी रेस टू 4ला पी स्क्वेअर इंटू पी स्क्वेअर लिहितो आहे, क्यू स्क्वेअर ॲज इट इज. 6 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज इक्वल टू 4 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. पी स्क्वेअरला पी स्क्वेअर, क्यू रेस टू 4ला क्यू स्क्वेअर इंटू क्यू स्क्वेअर. ओके, तर पहा पी स्क्वेअर कॅन्सल होतो, क्यू स्क्वेअर कॅन्सल होईल. 6 फॅक्टोरियल 4 फॅक्टोरियल 2 फॅक्टोरियल, 6 फॅक्टोरियल 4 फॅक्टोरियल 2 फॅक्टोरियल, हे कॅन्सल होईल. सो इथे 4p स्क्वेअर राहतो आहे, राईट हँड साईडमध्ये क्यू स्क्वेअर राहतो आहे. सो दॅट मीन्स 2p इज इक्वल टू क्यू. पण तुम्हाला माहिती का, पी प्लस क्यू 1 असतो की नाही. सो पीला पी, व्हॉट इज क्यू? क्यू इज 2p. सो 3p इज इक्वल टू 1, दॅट मीन्स p इज 1/3. ऑप्शन नंबर बी. सो आन्सर इज 1 डिवाइड बाय 3. ओके, क्वेश्चन नंबर 21. हे बघा, सर्व प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन शुड बी इक्वल टू 1. सो k प्लस 3k 4k प्लस 5k 9k, 9k plus 9k 18k plus 7k is 25k, 25 plus 24 okay is 49k. So 49k या सर्वांचा जो प्रोबॅबिलिटीचा ॲडिशन आहे दॅट शुड बी इक्वल टू 1. दॅट मीन्स k शुड बी इक्वल टू 1 डिवाइड बाय 49. ठीक आहे, सो द व्हॅल्यू ऑफ k इज 1/49. आय होप क्लिअर आहे तुम्हाला. हे काय विचारतात, फाइंड प्रोबॅबिलिटी दॅट व्हॅल्यू ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन इक्वल टू 2. म्हणजे एक्सची व्हॅल्यू 2 किंवा 2 पेक्षा जास्त असण्याची प्रोबॅबिलिटी. म्हणजे एक्सची व्हॅल्यू 2 किंवा 3 किंवा 4 किंवा 5 ओके किंवा 6 असण्याची प्रोबॅबिलिटी. 6 पर्यंतच आहे ना हे सर्व. 2 किंवा 2 पेक्षा जास्त असण्याची प्रोबॅबिलिटी दॅट इज, पहा करा बरं सर्वांचं ॲडिशन किती म्हणतो. 12k plus 9k is 21k plus 11k is 32k plus 13 is 45k. 45 into k. So 45 into k is 1/49. So answer is 45/49. Option number D. Done. क्वेश्चन्स काही रिपीट झालेत बरीचशी, जसं की हा पण क्वेश्चन परत रिपीट आहे. 21 नंबरचा सम ओके आणि 22 नंबरचा सम हा सेम आहे का फॉर बायनॉमियल डिस्ट्रीब्यूशन. ओके, पहा ना 9 सॉरी इथे 9 आहे, थोडंसं चेंज. तर मुलांना 9 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ 4 सक्सेस. 6मधनं 4 वेळेस सक्सेस हवा आहे. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी इज पी रेस टू पॉवर 4, फेल्युअर प्रोबॅबिलिटी इज क्यू रेस टू पॉवर डिफरन्स दॅट इज इक्वल टू 2. 2 सक्सेस हवेत तुम्हाला. 6मधनं 2 वेळेस सक्सेस हवा आहे. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी इज पी रेस टू 2 अँड फेल्युअर प्रोबॅबिलिटी इज क्यू रेस टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 4. बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचा फॉर्म्युला हा आय होप माहिती असेल. 9ला 9, 6c4 means 6 factorial divided by difference that is 2 factorial into 4 factorial. p raised to 4 म्हणजे p square into p square, q raised to 2 ला q raised to 2. 6c2 म्हणजे 6 factorial divided by difference is 4 factorial into 2 factorial. p square ला p square, q raised to 4 ला q square into q square. So p square q square, p square q square cancel. 6 4 2, 6 4 2 हे पण cancel. So 9 into p square is equal to तिकडे q square आहे. So 9p is equal to q. बरं, आपल्याला p प्लस क्यू 1 माहिती की ना, सक्सेसचा प्रोबॅबिलिटी प्लस फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी शुड बी इक्वल टू 1. दोघांव्यतिरिक्त आणखीन काहीच नाही होणार आहे ना, करेक्ट. तर मी एक काम करतो, पीला पी लिहितो, क्यूच्या जागी 9p लिहितो, इज इक्वल टू 1. दॅट मीन्स 10p इज इक्वल टू 1. दॅट मीन्स p इज इक्वल टू 1/10. आता सक्सेसची प्रोबॅबिलिटी 1/10 असेल तर फेल्युअरची प्रोबॅबिलिटी ही 9/10 असली पाहिजे.
9/10. 9/10 असं का ऑप्शनमध्ये नाही आहे. थोडंसं पाहूया. 9 इंटू पी स्क्वेअर ना इज इक्वल टू क्यू स्क्वेअर. करेक्ट. सो यार इथे अंडररूट करायचं राहिलं ना. 9चा अंडररूट इज 3. सो 3p इज इक्वल टू क्यू ना. सो p प्लस क्यू 1 आहे. पीला p, क्यूच्या जागी 3p लिहितोय मी इथे इज इक्वल टू 1. दॅट मीन्स 4p इज इक्वल टू 1. दॅट मीन्स p इज इक्वल टू 1/4. 4मधून एक वेळेस सक्सेस मिळतं, तर फेल्युअर हे 3 वेळेस मिळणार. सो द व्हॅल्यू ऑफ क्यू इज 3/4. क्वेश्चन नंबर 23 पाहाल. क्वेश्चन नंबर 23. ओके. ठीक आहे. Two numbers are selected at random from first 6 positive integers. So 1, 2, 3, 4, 5, 6 मधून कोणतेही 2 नंबर सिलेक्ट कराल. सॅम्पल स्पेस लिहितोय. 1, 1, 1, 2. सॉरी 1, 1 नाही बनणार. 1, 2, 1, 3, 1, 4, 1, 5, 1, 6. देन 2, 1, 2, 2, 2, 3, 2, 2 नाही यार, 2, 3, 2, 4, 2, 5, 2, 6, 3, 1, 3, 2, 3, 4, 3, 5, 3, 6, 4, 1, 4, 2, 4, 3, 4, 5, 4, 6. ठीक आहे. 5, 1, 5, 2, 5, 3, 5, 4, 5, 6, 6, 1, 6, 2, 6, 3, 6, 4, 6, 5. हे पहा, 6 इंटिजर्समधून फर्स्ट 6 इंटिजर्समधून कोणतेही 2 इंटिजर्स जर का सिलेक्ट केले तर असे कॉम्बिनेशन्स पॉसिबल आहेत. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण एक काम करू, पहिले टेबल ड्रॉ करू. एक्स डिनोट्स लार्जर ऑफ द 2 नंबर्स. म्हणजे 2 नंबरमधला लार्जर म्हणजे एक्स आहे. आता लार्जर हा 1 होऊ शकतो का? कोणतेही 2 नंबर सिलेक्ट कराल, यातला लार्जर नंबर 1 होऊ शकतो का? नाही, लार्जर इज 2. 1 सोबत कोणताही सिलेक्ट कराल तर 1 हा छोटाच असणार आहे, लार्जर होऊच नाही शकत तो 1. सो लार्जर नंबर 1 असण्याची प्रोबॅबिलिटी ही 0 आहे. 2 हा लार्जर असण्याची प्रोबॅबिलिटी, मला वाटतं हे 2 आहेत असे इन्स्टान्सेस नाही का, ज्याच्यामध्ये 2 हा लार्जर आहे. सो 2 डिवाइड बाय टोटल मला वाटतं हे 30 आहेत नाही का. सो 2 डिवाइड बाय 30 त्याची प्रोबॅबिलिटी. लार्जर हा 3 असण्याची प्रोबॅबिलिटी पहा, 3, 3, 3, 3. या केसमध्ये 3 हा लार्जर आहे. ओके. सो 4/30. 4/30. लार्जर हा 4 असण्याची प्रोबॅबिलिटी, 4 हा लार्जर आहे या सर्व केसेसमध्ये. 6 बरोबर. 6/30. 6 डिवाइड बाय 30. लार्जर हा 5 असण्याची प्रोबॅबिलिटी, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. सो 8/30. अँड फायनली तर 2 नंबरमधला लार्जर नंबर हा 6 असण्याची प्रोबॅबिलिटी. ओके. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सो 10 डिवाइड बाय 30. 10 डिवाइड बाय 30. डन. ठीक आहे. आपण हे शोधूया आता की एक्झॅक्टली फाईंड काय करायचं आपल्याला. हा वाला पार्ट पण मी आता इथे थोडंसं हाईड करतो. पारे शोधायचं काय तर व्हेरियन्स शोधतोय आपण. सो व्हेरियन्स मीन्स समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर मायनस समेशन ऑफ पी आय एक्स आय होल स्क्वेअर. हे पहा, पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर, 0 into 1 square is 0 only. pi into xi square, this 4, 4 into 2 is 8, 8/30, 8/30, plus pi into xi square, 9, 3 square is 9 into 4 is 36/30, 36 divided by 30, plus pi into xi square, 16 into 6, okay, 96/30, 96 divided by 30, pi into xi square, this is 25, 25 into 4 कराल तर 200 बनतो, 200/30, plus pi into xi square, 36 into 10 is 360/30. ओके. हे सर्व आपण समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर केला, मायनस ऑफ
समेशन ऑफ पी आय एक्स आयचा होल स्क्वेअर. पी आय इंटू एक्स आय इज 0. पी आय इंटू एक्स आय इज 4/30. Okay, pi into xi is 12/30. Then pi into xi is 24/30. Okay, pi into xi is 40/30 plus pi into xi is 60/30. ठीक आहे. सो डिनॉमिनेटर इज 30. न्यूमरेटरचं ॲडिशन करतो आपण. किती बनतो हा? 100. देन 136, 140. 140/30. 140/30 आणि याचा आपल्याला होल स्क्वेअर करायचं इथे, नाही का? ठीक आहे. आता हे ॲडिशन पाहूया आपण आधी. 36 मध्ये 4 ॲड करा, 40, आणि तो राहिलेला 4 याच्यात ॲड करा, 100. सो 141ला 140 प्लस 200 किंवा 140 प्लस 360 इज 500 प्लस 200 इज 700. सो 700 डिवाइड बाय 30 बनतो आहे, मायनस इथं 0 0 विल गेट कॅन्सल. 14 स्क्वेअर इज 196 डिवाइड बाय 3 स्क्वेअर इज 9. इथे पण 0 0 कॅन्सल. मल्टिप्लाय डिवाइड बाय 3 करा. इथे 3 मल्टिप्लाय कराल तर इथे 9 बनेल आणि इथे 210 बनेल. 210 मायनस 196 इज 14 डिवाइड बाय 9. सो 14/9 हा आहे आपला व्हेरियन्स. ओके, चलो नेक्स्ट सम. क्वेश्चन नंबर 24 पहा. अ प्लेयर टॉसेस 2 फेअर कॉइन्स. 2 कॉइन टॉस करतो तो. हेड हेड, हेड टेल, टेल हेड, टेल टेल, अशा गोष्टी पडू शकतात, नाही का? ही विन्स 5 रुपीज इफ 2 हेड ॲपियर्स. किंवा 2 वेळेस जर का हेड पडले ना तर 5 रुपये मिळतात त्याला. 5 रुपये मिळतात 2 वेळेस हेड पडले तर. 2 वेळेस हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी ही 1/4 आहे. एकच आहे ना असा इन्स्टन्स. 2 रुपये मिळतात एक हेड पडला तर. 2 रुपये मिळतील एक हेड पडला तर. एक हेड असे 2 आहेत. सो 2/4. अँड 1 रुपीज वेन नो हेड ॲपियर्स. 1 रुपये मिळेल त्याला जेव्हा नो हेड ॲपियर्स, म्हणजे हेड पडलाच नाही समजा. आता हेड न पडण्याची प्रोबॅबिलिटी इज 1 डिवाइड बाय टोटल इज 4. ओके, काय विचारतात? देन द व्हेरियन्स ऑफ हिज विनिंग अमाऊंट इज इक्वल टू वॉट? हे बघा, विनिंग अमाऊंटचा आपण प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन शोधला आहे. सो व्हेरियन्स इज इक्वल टू समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर मायनस समेशन ऑफ पी आय एक्स आय होल स्क्वेअर. हे बघा, पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर. सो 25 इंटू 1/4 इज 25/4. ओके, पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर. एक्स आय स्क्वेअर इज 4. 4 4 कॅन्सल, और 8/4 करूया. चलो, हे बघा, पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर. सो 1/4. डन. मायनस ऑफ समेशन ऑफ पी आय एक्स आयचा होल स्क्वेअर. पी आय एक्स आय इज 5/4. पी आय एक्स आय इज 4/4. पी आय एक्स आय इज 1/4. किती बनतो हा? 10/4 बनतो. त्याचा होल स्क्वेअर करणार आहे आपण आता इथं. ओव्हरऑल ॲडिशन काय बनतो पहा, 34 आहे हा ॲडिशन. 34 डिवाइड बाय 4. 34 डिवाइड बाय 4 मायनस 10/4 म्हणजे 5/2 चा स्क्वेअर इज 25/4. सो द डिफरन्स इज, किती आहे डिफरन्स यार? 9/4 बनतो का आन्सर? सो आन्सर इज 9 डिवाइड बाय 4. दॅट इज ऑप्शन नंबर पी. ओके, क्वेश्चन नंबर 25. In a Pizza Hut, following distribution is found for a daily demand. 5 पिझ्झा ऑर्डर करण्याची प्रोबॅबिलिटी 0.07 आहे. 6 पिझ्झाज ऑर्डर करण्याची प्रोबॅबिलिटी ही 0.2 आहे. 7 पिझ्झाची प्रोबॅबिलिटी, 8 पिझ्झाची प्रोबॅबिलिटी, 9ची आणि 10ची. देन द एक्सपेक्टेड डेली डिमांड अँड व्हेरियन्स आर रिस्पेक्टिव्हली. ठीक आहे, एक्सपेक्टेड व्हॅल्यू शोधायची आपल्याला आणि व्हेरियन्स पण शोधायचा. मला वाटतं ई ऑफ एक्स आधी शोधूया आपण. पी आय एक्स आहे. ई ऑफ एक्स इज समेशन ऑफ पी आय एक्स आहे. प्रोडक्ट करा, 0.35. ओके, प्रोडक्ट is 1.2, product is 2.1, this is 2.4, this is 0.63, correct, plus this product is 0.6. आता हा ॲडिशन तुम्ही करून पहा बरं जरा, किती बनतो हा ॲडिशन.
2.4, 2.1 is 4.5 बनतो, I guess 4.5 plus 1.2, 5.5, 5.7, हा बनला 5.7 प्लस आता राहिलेली ही ॲड कराल, हा किती बनतो 0.35 plus 0.63 is 0.98 plus 0.6 is 1.04, 1.04, so this is 6.74. यार क्या रॉन्ग केला का मी, पी आई एक्स है ना, इज 35, 1.2, 2.1, 2.4 और 0.63, दिस 0.6 ॲडिशन असं करायचं. मी परत एकदा ॲडिशन करतो आहे. 2.4 प्लस 2.1 इज 4.5, 4.7, 5.7. हे बघा एवढ्यांचं ॲडिशन 5.7 बनलेलं आत्तापर्यंत. सो 5.7 प्लस 0.63 प्लस 0.60 प्लस 0.35 हा बनतो 8. ओके, हा बनतो 1.58 बनतो आय गेस. तो किती बनतो 1.58. सो एंडला 8 आहे, देन दिस इज 2. ओके, देन 7.28. 7.28 राहायचं रे इथे. ठीक आहे, चलो पुढे व्हेरियन्स शोधायचं आपल्याला नाही का आता. व्हेरियन्स मीन्स समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर मायनस ऑफ समेशन ऑफ पी आय एक्स आय होल स्क्वेअर. ठीक आहे, पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर. हे पहा, पी आय इंटू एक्स आय स्क्वेअर. मी याला 7/100 लिहितो काय, समजलं. सो सॉरी रॉंग करतोय मी. पी आय इज 7/100 इंटू एक्स आय स्क्वेअर, याचा अर्थ 25. पी आय इज 20/100 into xi square is 36. Pi is 30/100, okay, into xi square is 49. 30/100 again, okay, into xi square is 64. 7/100 into xi square is 81. 6/100 into xi square is 100. ठीक आहे, दिस समेशन ऑफ पी आय एक्स आय स्क्वेअर. आणि मीनचा स्क्वेअर, मीन तर ऑलरेडी काढला ना, 7.28. 7.28चा होल स्क्वेअर. हे बघा 7.28 होल स्क्वेअर. ठीक आहे, पाहू काय बनतो इथं. डिनॉमिनेटर आपण इथे मेंटेन ठेवला आहे 100 नाही का. हा मल्टिप्लिकेशन इज 175 प्लस दिस इज 720 plus this is 49 into 3 is 147. 147 and एक 0 plus 64 into 3 1920. 7 into 81 किती बनतो 7 567 567 plus 600 divide by whole divided by 100 minus of summation of pix as a whole square. Summation of pix is mean. क्या बोरिंग टास्क है ॲक्च्युली हा आता. हे पहा सरळ सिंपल ॲडिशन करायची बरं तुम्हाला, तेच बोरिंग आहे. वन 1920 then 1470, 1920 1470, okay, 720 and then 600, 720 600 567 then 175. ठीक है, so this 2 1 8 plus 6 14 14 14 14 2 16 18 then 7 25 5 then 2 8.
14, 21, 25, then 9, 34, and 3, and this is 5. So 5452 divided by 100 है, that means 54.52 मायनस करायचं 7.28चा होल स्क्वेअर. यार मला वाटतं हे तुम्ही करा बरं. 7.28 इंटू 7.28 करा. करेक्ट. जो काही आन्सर येईल तो येईल. ओके. आणि हा डिफरन्स करा. तुम्हाला ऑप्शन नंबर सी हा मॅच दिसेल. ठीक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 26. काय क्वेश्चन आहे पहा. अ फेअर डाईज टॉस ट्वाइस इन सक्सेशन. 2 वेळेस टॉस करण्यात आलेला आहे. एक्स डिनोट्स नंबर ऑफ सिक्सेस इन 2 टॉसेस. द प्रोबेबिलिटी डिस्ट्रीब्युशन ऑफ एक्स इज इक्वल टू वॉट. हा क्वेश्चन मला वाटतं ऑलरेडी झालेला आहे. 26 नंबरचा क्वेश्चन. तुम्ही कुठे शोधायचं सांगतो मी तुम्हाला. क्वेश्चन नंबर 19 आणि क्वेश्चन नंबर 26 हे दोघे सेम क्वेश्चन्स आहेत. ओके. सो तुम्हाला क्वेश्चन नंबर 26चं सोल्युशन क्वेश्चन नंबर 19मध्ये मिळून जाईल. नाव क्वेश्चन नंबर 27. A die is thrown 5 times. If getting an odd number is success. हे पहा, डाय थ्रो केल्यानंतर 1 2 3 4 5 6 पडेल. ऑड नंबर पडणे मीन्स 1 3 then 5. Favorable are 3 and total are 6. That means probability should be 1/2. ऑड नंबर पडण्याची probability 1/2 आहे. Okay, that means success probability is 1/2 and failure probability is 1/2 again. If getting odd number is considered to be success, then probability of getting at least 4 successes. किती वेळेस टाकला? 5 वेळेस टाकला. ठीक आहे. सक्सेस प्रोबेबिलिटी इज हाफ, फेल्युअर प्रोबेबिलिटी इज हाफ. तर 5 वेळेस जर का डाय टाकला असेल तर ॲटलिस्ट 4 सक्सेस हवेत, नाही का. ॲटलिस्ट 4 सक्सेस मीन्स एक तर 4 सक्सेस और मे बी 5 सक्सेस. सो 5मधून 4 सक्सेस. सक्सेसचा प्रोबेबिलिटी रेस टू 4. फेल्युअरचा प्रोबेबिलिटी रेस टू डिफरन्स दॅट इज इक्वल टू 1. और 5मधून 5 सक्सेसही चालतील आपल्याला. तुम्हाला समज ना. ॲटलिस्ट 4 सक्सेस मीन्स 4 किंवा 5 सक्सेस. सो 5 सक्सेस मीन्स 5 ट्रायलमधून 5 सक्सेस. सक्सेस प्रोबेबिलिटी इज हाफ रेस टू पॉवर 5. फेल्युअर प्रोबेबिलिटी इज हाफ रेस टू डिफरन्स दॅट इज इक्वल टू 0. Okay, so 5c4 is 5, half raised to power 5. 5c5 is 1, half raised to power 5. Okay, so half raised to 5 तुम्ही कॉमन करू शकता. ब्रॅकेटमध्ये 5 plus 1 that is equal to 6. So answer should be 6 divided by 2 raised to 5 is 32. So 6 by 32 is 3 by 16. Option number B. And finally last question, question number 28. A random variable x has the following probability distribution. हे पहा, सर्व प्रोबेबिलिटीचं ॲडिशन शुड बी इक्वल टू 1 इतकं फॉलो करायचं फक्त. सो k प्लस 1/6 प्लस 3/8 प्लस 2k प्लस 1/12 इट शुड बी इक्वल टू 1. सो k प्लस 2k इज 3k प्लस okay 1/6 3/8 and then 1/12 is equal to 1. So 3k plus इथे मी 4/24 लिहितो प्लस 9/24 लिहितो. मल्टिप्लाय डिवाइड बाय 3 करा इथे. सो 24 9. सो 9/24. ओके. इथे मल्टिप्लाय डिवाइड बाय 4 करायचं होतं ॲक्च्युली. सो 4/24 प्लस 2/24 इज इक्वल टू 1. सो 3k प्लस 15/24 is equal to 1. That means 3k is equal to 1 minus 15/24. So the value of 3k is equal to 9/24. So 3 1 3 3 is a 9. So 3/24 बनेल value का. So the value of k is 3/24. 3/24 is nothing but 1/8. Option number D. Clear? So I hope तुम्हाला समजला हा सेशन. तर हा होता आपला MST CET 2022चा सेशन फ्रॉम द लेसन प्रोबेबिलिटी अँड बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. तर सेशन मी थांबवतो इथे. ओके. भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये. टिल देन बाय एव्हरीवन.